काय मित्रांनो, आपला बिझनेस ऑनलाईन आणायचा आहे हा प्रश्न पडताच आपल्या पुढे बरेच प्रश्न येतात. आपला बिझनेस कशा प्रकारे ऑनलाईन आणायचा? बिझनेस ऑनलाईन आणण्यासाठी आपल्याला वेबसाईट बनवावी लागेल का? त्याला किती पैसे द्यावे लागतील? त्यानंतर आपल्याला आपल्या बिझनेससाठी एक ॲप बनवावा लागेल आणि त्यासाठी पण आपल्याला किती पैसे द्यावे लागतील आणि ते बनवण्यासाठी आपल्याला किती दिवस किंवा किती वेळ लागणार आहे, असे अनेक प्रश्न आपल्या मनात येत असतात. याच प्रश्नामुळे आपला बिझनेस जागेवरच राहतो. पण मित्रांनो, मी एक अशी ट्रिक घेऊन आलो आहे. यात तुम्हाला 5 मिनिटात तुमचा बिझनेस ऑनलाईन आणू शकता. तेवढंच नाही तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या बिझनेसची वेबसाईट, लोगो तसेच बिझनेसच्या नावाने स्वतःचा ॲप बनवू शकता, ते पण 1 रुपया खर्च न करता. तर मित्रांनो, ते कसे करायचे यासाठी पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर सबस्क्राईब केले तर मित्र मला यापेक्षाही चांगले आणि तुमच्या उपयोगी येणारे व्हिडिओ आणण्यास आनंद होईल. तर मित्रांनो, चला सुरू करू हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपला बिझनेस ऑनलाईन आणण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये येऊन आपल्याला प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचे. प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला सर्च बारवर सर्च करायचे आहे नमस्ते बिझनेस. नमस्ते ठीक आहे. नमस्ते क्लिक करायचं मित्रांनो. नमस्ते सर्च करायचं. त्यानंतर मित्रांनो, आपल्या पुढे नमस्ते बिझनेस असं ॲप्लिकेशन आपल्या समोर येते. त्यानंतर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. नमस्ते बिझनेस हे ॲप्लिकेशन आपल्या इथे इन्स्टॉल झालेलं आहे आणि हे ॲप्लिकेशन आपण इथे ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, असा इंटरफेस आपल्या समोर येईल. यामध्ये आपल्याला आपली भाषा निवडायची आहे. ठीक आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी जे तुमची भाषा आहे ते मित्रांनो आपली भाषा ते निवडून घ्यायची आहे. इथे मी मराठी निवडून घेतलेलं आहे आणि इथे कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, असा इंटरफेस आपल्या समोर येईल. यामध्ये मित्रांनो आपल्याला फोन नंबर ॲड करायचा आहे. आणि मित्रांनो, इथे OTP पाठवा, इथे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस आपल्या समोर येईल. येथे मित्रांनो आपल्याला आपल्या बिझनेसचे नाव टाकायचे आहे. जे तुमचा बिझनेस जे तुमचा बिझनेस असेल त्या बिझनेसचं नाव असेल त्या बिझनेसचं नाव इथे टाकायचं आहे. तर मी ते उदाहरणासाठी माझं नाव टाकतो मित्रांनो, प्रदीप किराणा शॉप. ठीक आहे. अशा प्रकारे तुमच्या बिझनेसचं नाव टाकायचं मित्रांनो आणि इथे कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो असा इंटरफेस आपल्या समोर येईल. इथे सांगत आहे मित्रांनो सिलेक्ट युअर लोगो. तर मित्रांनो, तुमच्या किराणा दुकानचा किंवा तुमच्या बिझनेसचा ज्या प्रकार लोगो तुम्हाला निवडायचा आहे इथे लोगो निवडून घ्यायचा मित्रांनो. हा लोगो मित्रांनो आपल्या जो तुम्ही ॲप बनवसाल मित्रांनो त्या ॲपला लागून येईल. ठीक आहे. तर इथे तुमचा लोगो निवडून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर मी इथे माझा लोगो निवडून घेतो आहे आणि इथे मित्रांनो कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे असा इंटरव्ह्यू आपल्या समोर येत आहे आणि इथे मित्रांनो सांगत आहे तुमचा ॲप तयार करीत आहे. ठीक आहे. मध्ये तुमचे ॲप तयार करत आहेत. तर हे बघा मित्रांनो, आपल्या इथे सेकंद दिलेला आहे 44 सेकंद, 43 सेकंद. एवढ्या सेकंदात आपला ॲप तयार होऊन जाईल. ठीक आहे. आपला ॲप तयार झालेला आहे मित्रांनो. इथे बघा, इथे क्लिक केल्याच्या नंतर इथे वेबसाईट पहा. ठीक आहे. इथे वेबसाईट आपली तयार होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर इथे बघा मित्रांनो आपला ॲप तयार झालेला आहे. इथे ॲप डाउनलोडवर क्लिक करा.
इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि अलाउ करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपला ॲप डाउनलोड होईल आणि आपल्या मोबाईलवर इन्स्टॉल होऊन जाईल. ठीक आहे, इथे बघा मित्रांनो मी इन्स्टॉल करतो. सेटिंगवर जायचं मित्रांनो, इथे ऑन करायचं आहे, इथे बॅक घ्यायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे डन करू मित्रांनो आपण. बॅक यायचं आहे. ठीक आहे, बॅक आल्याच्या नंतर हे बघा मित्रांनो, इथे आपली वेबसाईट दिलेली आहे. इथे आपण क्लिक करून वेबसाईट पण आपली काढू शकतो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो इथे बघा आपण आपल्या ॲपवर जाऊया. हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे आपलं ॲप्लिकेशन तयार झालेलं आहे. ठीक आहे, हे आपलं ॲप आहे मित्रांनो. इथे आपण आता याला ओपन करून बघूया. हे आपले ॲप्लिकेशन प्रदीप किराणा शॉप हे आपले ॲप आहे मित्रांनो, जे आपण आत्ताच तयार केलेलं आहे. हे बघा, यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रोडक्ट नाही आहे मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला प्रोडक्ट कशा प्रकारे ॲड करायचे ते आता पाहणार आहोत. तर मित्रांनो नमस्ते ॲपवर यायचं आहे. नमस्ते ॲपवर आल्याच्या नंतर मित्रांनो इथे बघा उत्पादने जोडावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे बघा मित्रांनो नवीन उत्पादन जोडा. ठीक आहे, ॲड युअर ओन प्रोडक्ट. ठीक आहे, ॲड फ्रॉम कॅटलॉग. तर मित्रांनो इथे बघा स्वतःचा प्रोडक्ट चे फोटो काढून घेऊन इथे अपलोड करायचे मित्रांनो. त्यानंतर इथे कॅटलॉग दिलेला आहे मित्रांनो, कशा ज्याविषयी तुमचे बिझनेस असेल त्या विषयीचे तुमचे कॅटलॉग इथे येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर आपण करूया ॲड युअर ऑन प्रोडक्ट. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा कशाचा हे बघा मित्रांनो तुमचा कशाचा बिझनेस आहे ते बिझनेस निवडून घ्यायचा. तुम्ही इथे किराणा करतो, तुमचा जे असेल ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे बघा इथे काही कॅटलॉग दिलेले आहेत, हे आपण डायरेक्टली कॅटलॉग घेऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो इथे बघा कॅमेरावर यायचं मित्रांनो, उत्पादन प्रतिक्रिया जोडा. ठीक आहे, तिथे कॅमेरावर क्लिक करायचं आहे. इथून गॅलरीमधून जे आपल्या प्रोडक्ट्स आहे मित्रांनो त्या प्रोडक्टचा फोटो घ्यायचा. ठीक आहे, इथून आपण गॅलरीमधून पण घेऊ शकतो आणि डायरेक्टली पण घेऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर या प्रकारे बघा हे मी घेतलेला आहे. याला माऊसला क्लिक करतो. ओके, हा माझा फोटो आलेला आहे मित्रांनो इथे कॅटलॉग म्हणून. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो उत्पादन नाव कोणतं आपलं ते कोणती वस्तू आहे याचे नाव टाकायचे मित्रांनो. आणि उत्पादन वर्ग किराणा सर्व उद्देश क्लिनर जे असेल ते मित्रांनो टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खरेदीदाराची किंमत आणि MRP किंमत टाकून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो उत्पादन वर्णन करायचं आहे, तफावत टाकायचे आहे, तफावत जोडू शकता मित्रांनो आणि उत्पादन जोडा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे आपले प्रोडक्ट आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जोडलं जाईल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो हे ॲप्लिकेशन आपल्याला व्हॉट्सअपवर शेअर करता येईल. ठीक आहे, त्यानंतर तुमचा QR कोड इथे मिळून जाईल मित्रांनो. हे बघा इथे बघा मित्रांनो तुम्हाला व्यवसाय कार्ड पण इथे बनवता येतील. आपले ॲप शेअर करण्यासाठी इथे QR कोड पण दिलेला आहे मित्रांनो. विपणन बॅनर पण दिलेला आहे, तुम्ही बॅनर पण बनवू शकाल. ॲप थीम पण करू देऊ शकाल तुम्ही डिझायनिंग ॲपला. त्यानंतर मित्रांनो आपला ॲप इथे शेअर करावं क्लिक करायचं आहे आणि इथे बघा मित्रांनो येथे तुम्ही व्हॉट्सअपवर ते आपले ॲप्लिकेशन तुम्ही शेअर करू शकता. मित्रांनो तुमचे ॲप प्ले स्टोअरवर जर शेअर करायचे असल्यास तुम्ही इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो हे बघा येथे तुम्ही योजना एम्प्लॉय करून तुमचे ॲप प्ले स्टोअरवर ॲड करू शकता. तर मित्रांनो हे बघा तुमचा फक्त 5 मिनिटांमध्ये तुमच्या बिझनेस ॲप पण बनलेला आहे, तुमची वेबसाईट पण बनलेली आहे, तुमचा QR कोड पण बनलेला आहे. ठीक आहे, तुमचा पूर्ण बिझनेस ऑनलाईन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तर मित्रांनो भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.